हे गाइज, वेलकम बैक टू द अनदर व्हिडिओ ऑफ गवर्नमेंट जॉब चॅनल। तर गाइज, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कंप्लीट माहिती सांगणार आहे 10वीच्या बोर्ड एक्झाम्सचे जे हॉल तिकीट्स आहेत गाइज, ते लवकरच रिलीज होणार आहे। तर त्याविषयी काय नवीन माहिती आहे हे जाणून घेण्यासाठी कंप्लीट व्हिडिओ पहा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे। तर गाइज, महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑफ सेकंडरी अँड हायर सेकंडरी एज्युकेशन पुणे ची ही ऑफिशियल वेबसाईट आहे। तर या ऑफिशियल वेबसाईटवर लेटेस्ट नोटिफिकेशनमध्ये कंप्लीट माहिती सांगण्यात आलेली होती की 10वीच्या विद्यार्थ्यांना काय काय प्रिकॉशन्स घ्यायचे आहे, त्यांचे हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करता येतील किंवा कशा पद्धतीने डाउनलोड करून त्यांना मिळणार आहे। तर गाइज, सर्वात अगोदर जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी तुम्हाला अशाच 10वी आणि 12वीच्या विषयी जे काही लेटेस्ट न्यूज आहे त्याविषयी अपडेट देत असते आणि बाकीच्या एक्झाम्स विषयी सुद्धा तुम्हाला नोटिफाय करत असते आणि नवीन निघालेल्या भरत्यांविषयी सुद्धा तुम्हाला माहिती देत असते। म्हणून जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। तर गाइज, सर्वात अगोदर तुम्ही पाहू शकतात महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे एक नवीन नोटीस जाहीर करण्यात आलेली आहे। त्यामध्ये मार्च एप्रिल 2022च्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेच्या ऑनलाईन प्रवेशांबाबत त्यांच्या हॉल तिकीट्स विषयी एक कंप्लीट माहिती देण्यात आलेली आहे। तर गाइज, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की 18 तारखेपासून तुमच्या हॉल तिकीट्स जे आहे ते रिलीज केल्या जाणार आहे। तर हॉल तिकीट कशा पद्धतीने तुम्हाला डाउनलोड करायचे आहे पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर गाइज, याविषयी येथे कंप्लीट माहिती सांगितलेली आहे की सर्व माध्यमिक शाळांना मार्च एप्रिल 2022च्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेची प्रवेश पत्रे हॉल तिकीट्स ऑनलाइन पद्धतीने मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर शुक्रवार दिनांक 18/2/2022 रोजी दुपारी 1 वाजल्यापासून मिळणार आहेत। तर गाइज, सर्वांना माहिती असेल की 12वीच्या सुद्धा हॉल तिकीट्स अशाच पद्धतीने रिलीज करण्यात आलेले होते आणि अशाच पद्धतीने आता 10वीचे सुद्धा हॉल तिकीट्स रिलीज करण्यात येणार आहे 18 तारखेपासून, म्हणजेच उद्यापासून। तर गाइज, उद्या दुपारी 1 वाजल्यापासून तुम्ही जे आहे हॉल तिकीट्स डाउनलोड करू शकतात, परंतु गाइज त्याच्यासाठी तुम्हाला स्कूलची लॉग इन आय डी आणि पासवर्ड लागणार आहे। परंतु स्कूलची लॉग इन आय डी आणि पासवर्ड जे आहे याची गरज तुम्हाला बिलकुलही लागणार नाही, कारण की कोणत्याही विद्यार्थ्याला स्वतःहून तुमचं जे हॉल तिकीट्स आहे ते डाउनलोड करायचं नाही आहे। तुमचं जे स्कूल असेल ते स्कूल किंवा तुमच्या ज्या शाळा असतील त्या शाळेतूनच जे स्कूल लॉग इन आय डी असेल आणि पासवर्ड असेल ते टाकून तुमच्या स्कूल्सचे जे काही कर्मचारी असतील शालेय कर्मचारी, तर ते तुमचे जे हॉल तिकीट्स आहेत ते डाउनलोड करून घेणार आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्याला त्याची प्रिंट काढून आपल्या आपल्या स्कूलमध्येच प्रोव्हाइड करणार आहेत। म्हणून गाइज, तुम्हाला एकही विद्यार्थ्याला स्वतःहून तुमचे हॉल तिकीट्स काढायची गरज पडणार नाही आहे। तर त्यासाठी पुढील जे काही आदेश येतील गव्हर्नमेंटकडून ते मी तुम्हाला लवकरच नोटिफाय करणार आहे। तसेच गाइज, आता जे तुमचे स्कूल आणि लॉग इन आय डी असेल ते उद्या दुपारी 1 वाजल्यापासून कंप्लीट जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर टाकून तुमच्या शालेय कर्मचारी जे राहतील ते कंप्लीट तुमच्या हॉल तिकीट्सचे, म्हणजे जे काही स्टुडंट्स तुमच्या शाळेमध्ये आहे त्या सर्व स्टुडंट्सचे हॉल तिकीट काढून त्याची प्रिंट काढून सर्व विद्यार्थ्यांना दुसऱ्या दिवशी प्रोव्हाइड करणार आहे। म्हणून गाइज, तुम्ही बिलकुलही तुमच्या हॉल तिकीट्स विषयी टेन्शन घेऊ नका, तुमच्या हॉल तिकीट्स तुम्हाला स्कूलमधूनच प्रोव्हाइड केल्या जातील, त्यामुळे तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या अभ्यासावरच लक्ष द्या आणि जेणेकरून जेवढं होत असेल तेवढा तुमच्या अभ्यासाचं प्रिपेरेशन करा आणि फ्री माइंडेडली तुमचा पेपरही सॉल्व्ह करा। तर गाइज, आय होप की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कंप्लीट माहिती सांगितलेली आहे, आणखी जे काही इन्स्ट्रक्शन्स आणि बाकीच्या माहिती राहणार आहेत ते मी तुम्हाला लवकरच कंप्लीट त्याविषयी सुद्धा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगणार आहे। तर गाइज, आय होप की तुम्हाला या व्हिडिओमध्ये कंप्लीट माहिती मिळाली असेल। जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन अपडेट्ससाठी। थँक्यू ऑल। पूछा गया था x2 / yz, तो ऐसे सवालों को करने के लिए देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबाकर लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं।